नमस्कार, जेके किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण उपवासाची इडली बनवणार आहे। आज आपला उपवासाचा दुसरा दिवस असल्यामुळे आपण उपवासासाठी इडली बनवणार आहे। त्यासाठी हे जे कपभर भगर आहे, हिला वरई पण म्हणतात, ही कपभर आहे ही मी धुवून घेणार आहे। अजून एक कपभर वरई मी यामध्ये घालणार आहे। कप ही मी भगर घेतलेली आहे। आता आपण ही पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घालून द्यायची आहे। आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची, 2-3 पाण्याने धुवून घ्यायची। 2-3 पाण्याने मी छान अशी भगर धुवून घेतली। आता यामध्ये आपण हे पाणी घालणार आहे आणि पाणी घालून आपण ही साईडला 2-3 तास भिजून देणार आहे। आणि आपण आता भांड्यामध्ये साबुदाणा आहे तो भिजायला घालणार आहे। हा जो साबुदाणा आहे हा 2-3 कप्स आहे, म्हणजे 1 कपाला सुद्धा कमी असा हा एवढा साबुदाणा आपण घ्यायचा आहे। आता आपण यामध्ये हा भिजायला घालणार आहे। पेक्षा साबुदाणा हा आपल्याला थोडासा कमी घ्यायचा आहे। आपण मोठा जो कप आहे 2 कप आपण तो घेतलाय, 1 कप घ्यायचं आहे साबुदाणा, 1 कप घ्यायचा आहे आपल्याला। आता आपण थोडंसं असं 1 बोटभर पाणी साबुदाण्यात राहील असं आपण हा भिजायला घालायचा आहे। थोडं जास्त राहिलं तरी चालेल। साबुदाणा हा आपला असा मऊ झाला पाहिजे, जेणेकरून आपण मिक्सरमध्ये दळू त्यावेळेस त्याचं पूर्ण मिश्रण हे झालं पाहिजे। त्यासाठी आपण असा हा साबुदाणा भिजायला घालायचा आहे। हा आपला साबुदाणा 2 ते 3 तासामध्ये भिजून जाईल, तो पण आपण साईडला ठेवणार आहे आणि नंतरून आपण इडली बनवणार आहे। नंतर आपली ही भगर अशी झाली आहे, बघू शकता तुम्ही, मी यातलं पाणी काढून घेतलंय। आता ही भगर आहे ही आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घेणार आहे। संपूर्ण ही दळून घ्यायची आपल्याला। पाणी हे काढून घ्यायचं आहे, यातलं थोडंसं राहिलेलं आहे ते पण काढून घेणार आहे। 2दा दळायला लागणार आहे, बघू शकता एवढी मी दळून घेते। असं मी दळलंय, जास्त बारीक नाही। बघू शकता आपले हे पहिलं थोडंसं राहिलेली आहे ती पण मी दळून आणि त्यामध्येच साबुदाणा टाकून घेणार आहे। हा जो साबुदाणा आहे हा आपला खूप छान असं भिजला आहे, बघू शकता तुम्ही, लगेच बारीक होणार आहे। आपण यामध्ये टाकून घेणार आहे, दळून घ्यायचं आहे आता आपल्याला हे पण आपलं असं तयार झालंय। संपूर्ण हे तयार झालंय, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला याची। आपण याच्यामध्ये ही लगेच तयार करू शकतो आता, कारण आपण ती भिजवलेली आहे तेव्हा ती लगेच तयार होईल। यामध्ये मी दही घालणार आहे। हे जे दही आहे हे थोडंसं माझं आंबट असल्यामुळे मी हे थोडंच घालणार आहे, 2च चमचे घालणार आहे। आणि आपण हे पण आता मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकता तुम्ही किती छान असं झालंय आपलं हे। आपण मीठ घालणार आहे, 1 चमचाभर घालते मी, चवीनुसार घालायचं आहे आपल्याला, जेवढं मटेरियल असेल त्यानुसार आपण घालणार आहे। आणि थोडासा आपण सोडा पण घालणार आहे, आपला खाण्याचा सोडा असतो तो घालायचा आहे, जेणेकरून आपली जी इडली आहे ती फुगेल। छोटा अर्धा चमचा घातला आहे। आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही यामध्ये कच्चा बटाटा सुद्धा दळून टाकू शकता। आता बघा हे आपलं कसं मिश्रण आहे आणि हे फुगून सुद्धा आलं आहे चांगलं। इडलीच्या भांड्यामध्ये लावून घेणारे हे जे आहे हे खोबरे, आपलं शेंगदाणा तेल आहे ते मी ह्या भांड्याला लावून घेणार आहे। आपण जशी आपली इडली करतो तांदळाची त्या पद्धतीनेच ही पण इडली करायची आहे आपल्याला। सर्व भांड्यांना हे तेल असं लावून घ्यायचं आहे आणि जे आपण केलेलं आहे मिश्रण तेव्हा आपण यामध्ये टाकणार आहे। बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे मी केलं आहे। तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते पटकन निघेल। भांड्यामध्ये एक
टाकून घेणार आहे. एवढंसं टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही कसे करते मी. असे सर्व भरून घ्यायचे आपल्याला आणि आपल्या ह्या भांड्यामध्ये आपण हे शिजण्यासाठी टाकून देऊया. बघू शकता तुम्ही मी असे ठेवले आहे. सर्व अशी इडली आपल्याला करून घ्यायची. खूप मऊसूत आणि छान अशी होणार आहे आपली इडली. आपल्याला नेहमी वाटतं की उपवासाला काहीतरी वेगळं वेगळं पाहिजे खायला, म्हणून हे असं काहीतरी वेगळं खाल्ले की आपलं पोट पण भरते आणि करायला पण सोपी, वेळ पण लागत नाही जास्त. आता आपण याचं झाकण लावून गॅसवर वाफ देणार आहे याला. आपलं ही इडली तयार झाली. आपण ही बाजूला काढून घेऊया, थंड होऊन मग काढू आपण ती. ही जी इडली ही काढून घेणार आहे. चाकूच्या साह्याने मी ही काढून घेते. बघू शकता तुम्ही थंड झाल्यानंतर लवकरच निघते ती. छान असे झाली आहे. बघू शकता अशी जाळी पण पडली आहे. संपूर्ण आपण ही काढून घेणार आहे. दहा एक मिनटं लागले हिला. वाफ झाली की लगेच होऊन जाते ती. हे बघा आपल्या इडल्या कशा झाल्या आहे. छान अशी जाळी पण पडली आपल्या इडल्यांना आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम छान होणार आहे. आता आपण यासोबत खाण्यासाठी झिरकं करू शकतो, शेंगदाण्याची आमटी किंवा मग शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी करू शकतो. आता मी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी करणार आहे. खाण्यासाठी आपण ही खोबऱ्याची चटणी करणार आहे. एवढं खोबरं आहे हे मी यामध्ये घालणार आहे. हे जे खोबरं आहे याची मागची काळी पाठ ही काढून टाकली आहे. बघू शकता तुम्ही एवढं हे खोबरं घेतलं आहे मी. यासाठी मी 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहे, त्या दळून घेणार आहे. थोडंसं तिखटच करणार आहे. आणि हे जे शेंगदाणे हे भाजून घेतलेली आपण ती पण यामध्ये घालणार आहे आणि मीठ घालणार आहे चवीनुसार. आता यामध्ये आपण दही घालणार आहे. 1 चमचाभर मी दही घालणार आहे. आता आपण हे सर्व दळून घ्यायचं आहे. असं माझं दळून झालं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच घालायचं आहे. मध्ये मी थोडीशी साखर घालून घेणार आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. अजून आपलं हे बारीक झालेलं नाही आहे, चांगलं असं बारीक दळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून अजून दळून घेणार आहे मी. ही चटणी अशी ही तयार झाली आहे. आता मी ही वाटीमध्ये काढून घेते. हिला आपण फक्त गरम तेल टाकणार आहे. आपण जिरे वगैरे काही टाकणार नाही. जिरे काही उपवासाला खात नाही आणि आम्ही तर खात नाही, त्यामुळे मी ती टाकणार नाही. बघू शकता तुम्ही आपली ही चटणी अशी तयार झाली. या चटणीवर आपण हे गरम तेल मी करायला ठेवलं होतं, शेंगदाणा तेल, हे मी यावर घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशी चटणी ही आपली तयार झाली. उपवासाची इडली आणि चटणी तयार झाली आहे. इडली ही आपण चटणीसोबत खाणार आहे आणि तुम्ही शेंगदाण्याची आमटीसुद्धा करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.